सुप्रभात. आज आपण इयत्ता दुसरी विषय मराठी बालभारती कविता 9 हळूच या हो हळूच या शिकणार आहोत. या कवितेमध्ये पाने, फुले, मन, वारा, तऱ्हेतऱ्हेचे दवबिंदू, सुगंध याबद्दल वर्णन केलेले आहे. चला तर मग पाहूयात ही कविता. हळूच या हो हळूच या, हळूच या हो हळूच या, गोड सकाळी ऊन पडे, आनंदाचे पडती सडे. गोड सकाळी ऊन पडे, आनंदाचे पडती सडे. हिरव्या पाना तुणवरती, येऊनी फुललो जगती. हिरव्या पाना तुणवरती, येऊनी फुललो जगती. हृदये आमुची इवलीशी, परिगंधाच्या मदिराशी. हासुनी डोलून, देतो उधळून, सुगंध यातो सेवाया. हळूच या हो हळूच या, कधी पानांच्या आड दडू, कधी आणू लटके चरडू. कधी पानांच्या आड दडू, कधी आणू लटके चरडू. कधी वाऱ्याच्या झोताने, डोलत बसतो गमतीने. कधी वाऱ्याच्या झोताने, डोलत बसतो गमतीने. तऱ्हेतऱ्हेचे रंग किती, आमुच्या या अंगावरती. निर्मल सुंदर आमुचे अंतर, या आम्हाला भेटाया. हळूच या हो हळूच या, हळूच या हो हळूच या. अशा प्रकारे कुसुमाग्रज यांचे हळूच या हो हळूच या ही कविता आपण पाहिली. तुम्हीही ही कविता चालीवर म्हणा. धन्यवाद. आता आपण 2 मात्रा असलेले शब्द पाहणार आहोत. क वर 2 मात्रे कैरी. कैरी म्हणजे रॉ मँगो, कच्चा आंबा. प वर 2 मात्रे पैसा. पैसा म्हणजे मणी. ब वर 2 मात्रे बैल. बैल म्हणजे an ox. म वर 2 मात्रे मैना. मैना हे बर्डचं नाव आहे. म वर 2 मात्रे मैदा. मैदा म्हणजे फ्लोअर किंवा आटा. क वर 2 मात्रे कैलास. कैलास हे हिमालयावरील शिवजींचे निवासस्थान आहे. क वर 2 मात्रे कैवारी. कैवारी म्हणजे सहाय्य करणारा. द वर 2 मात्रे दैवत. दैवत म्हणजे गॉड. द वर 2 मात्रे दैनिक. दैनिक म्हणजे दररोज, डेली. ब वर 2 मात्रे बैठक. बैठक म्हणजे मीटिंग. व वर 2 मात्रे वैरण. वैरण म्हणजे जनावरांना दिला जाणारा चारा. व वर 2 मात्रे वैशाख. वैशाख हा मराठीतील महिना आहे. म वर 2 मात्रे मैदान. मैदान म्हणजे ग्राउंड. ब वर 2 मात्रे बैलगाडी. बैलगाडी म्हणजे बुलक कार्ट. क वर 2 मात्रे कैदखाना. कैदखाना म्हणजे जेल. प वर 2 मात्रे पैलवान. पैलवान म्हणजे रेसलर. ग वर 2 मात्रे गैरहजर. गैरहजर म्हणजे ॲबसेंट. ग वर 2 मात्रे गैरसोय. गैरसोय म्हणजे इनकन्व्हिनियन्स. ह वर 2 मात्रे हैराण म्हणजे वंडर. अशाच प्रकारचे 2 मात्रेचे शब्द वाचा. धन्यवाद.